मित्रांनो नमस्कार. टायखे हेल्थ केअर घेऊन आले आहे 100% आयुर्वेदिक संपूर्ण नैसर्गिक उपचार मॅक्स ब्रीथ कफ सिरप. जुनाट सर्दी, खोकला व ॲलर्जी पासून त्वरित आराम देते. श्वसन संस्थेचे होणारे संसर्ग कमी करून श्वासनलिकांना मोकळे करते. परिणामी श्वासाची आदान प्रदान सोपी व सुखकर करते. दमा व फुफ्फुस विकारांवर मॅक्स ब्रीथ अतिशय प्रभावी कार्य करते. लहान मुले, प्रौढ व्यक्ती, स्त्रिया व म्हातारी माणसे या सर्वांसाठी संपूर्ण सुरक्षित आहे. तसेच टायके हेल्थ केअर आपल्यासाठी घेऊन आले आहे 25 अमूल्य आणि दुर्मिळ जडीबुटींचे मिश्रण इम्युनाइज प्राश, जे वाढवते आपली रोगप्रतिकारक शक्ती व देते आपल्या शरीराला संपूर्ण पोषण व नवजीवन. लहान मुलांच्या वाढीसाठी, कुपोषित शरीराला पोषण देण्यासाठी, रोगप्रतिकारक क्षमता वाढवण्यासाठी, हृदयाला बळकटी देण्यासाठी इम्युनाइज प्राश दररोज घ्या. यातील नैसर्गिक गुणौषधी स्टॅमिना देते, स्नायूंना बळकटी देते व आपले शरीर क्रियाशील बनवते. तेव्हा मित्रांनो, आपली रोगप्रतिकारक क्षमता वाढवण्यासाठी व आपल्या आरोग्याचे संपूर्ण पोषण करण्यासाठी आजच ऑर्डर करा. नंबर आहे 8888 690 436 8888 690 436.